आपल्याला ना कधी कधी जेवण बनवायला खूप कंटाळा येतो आणि केळीही आपल्या घरात असतातच. आज मी तुम्हाला दाखवते केळ्याचं शिकरण. मी इथे पिकलेली 4 केळी घेतलेली आहेत. ती आपण सोलून घेऊया आणि मग कापून घेऊया. आपण केळी कापून घेऊया. अशा प्रकारे आपली केळी कापून झालेली आहे. आता आपण हे बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण 1 मोठा कप भरून दूध घेतोय, ते ह्याच्यात घालणार आहोत. आपण ह्या 3 ते 4 टेबलस्पून साखर घालणार आहोत. तरी पण त्यात तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही साखर वाढवू शकता. आता आपण मिक्स करून घ्यायचंय. साखर वितळेपर्यंत आपल्याला हे ढवळायचं आहे. एवढेच काय ते कष्ट आहे ह्या रेसिपीला. आपलं शिकरण तयार. यासारखी कुठची दुसरी सोपी रेसिपीज नसेल आणि अशाच तुम्हाला मी छान छान सोप्या रेसिपी दाखवणार आहे. आणि पाहत राहा रुचकर मेजवानी.